सगळ्यात महागडी भाजी काय रे? पावसातला रानमेवा. कसे काढतात भुतूर घुसान. मग काय किती रुपये किलो होतं रे सध्या? पाव किलो 100 रुपये. 200 रुपयाची एवढीची गावतात मग. मशरूमची भाजी किती घालणार रे? छत्री छत्री दाखव. छत्री दाखव. छत्री होय. छत्री दाखव. अडे शोधतात बघ किती उक्यारखे. हा होय तो गावा काय काय मार्केटला बरी होत. दाखव हातात. मावरे गाडी
ये सब करके